नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जिल्हा परिषदेची जाहिरात जी आहे मित्रांनो जाहीर झालेली आहे आणि या परीक्षेमध्ये काय अभ्यासक्रम असणार आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही भरती मित्रांनो होत आहे। विविध पदाच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता, पहिलं जे पद आहे आरोग्य पर्यवेक्षक, याच्यामध्ये मराठीसाठी प्रश्न असणार आहे 15, इंग्रजीमध्ये सुद्धा इंग्लिशसाठी प्रश्न असणार आहे 15, सामान्य ज्ञान संबंधित प्रश्न 15 प्रश्न असणार आहे, बुद्धिमत्ता चाचणीसाठी 15 प्रश्न असणार आहे। असे टोटल जे आहे मित्रांनो सर्व 30 गुणांसाठी हे प्रश्न असणार आहे आणि तांत्रिक प्रश्न हे 40 असणार आहे, त्याला 80 गुण असणार आहे। म्हणजे प्रत्येक प्रश्नाला याच्यामध्ये 2 गुण असणार आहे, असे एकूण 100 प्रश्न 200 गुण असणार आहे। 120 मिनिटाचा तुम्हाला वेळ मिळणार आहे। याच्यामध्ये बघा मराठी इंग्रजी 12वी दर्जा, विज्ञान व आरोग्य संबंधी प्रश्न हे पदवीच्या दर्जावर असणार आहे। आरोग्य पुरुष सेवक त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं दिलेला आहे, आरोग्य सेवक महिला त्याला सुद्धा त्याच पद्धतीनं दिलेला आहे। याच्यामध्ये मित्रांनो आरोग्य सेवक पुरुष याला 10वीचा दर्जा दिलेला आहे, आरोग्य सेवक महिला याला सुद्धा 10वीचा दर्जा दिलेला आहे। आणि त्याच्यानंतर मग औषध निर्माण अधिकारी याला 15 प्रश्न 15 15 ॲज इट इज 15 आहे आणि हे 40 याच टाईपची मार्किंग दिलेली आहे। याला जी आहे औषध शास्त्र संबंधी पदविका दर्जा म्हणजे डिप्लोमाचा दर्जा आणि बाकीचे जे विषय आहे म्हणजे टेक्निकल विषयाला जे आहे मित्रांनो डिप्लोमा आणि बाकी सर्व विषय SSC। त्यानंतर कंत्राटी ग्रामसेवक याला सुद्धा 15 15 15 असेच प्रश्न आहे, 30-30 गुणासाठी 200 गुणाचा आहे, टेक्निकल 40 प्रश्न असणार आहे, सर्व विषय HSC म्हणजे 10वीनुसार HSC, तर हे 12वीनुसार असणार आहे परीक्षा। कृषी पदविका दर्जेचे सुद्धा प्रश्न याच्यामध्ये असणार आहे। त्यानंतर मित्रांनो कनिष्ठ अभियंता स्थापत्य ग्रामीण पाणी पुरवठा लघु पाट बंधारे याला सुद्धा तेच पॅटर्न आहे, टेक्निकल 40 प्रश्न बाकी 15 15 असे 100 प्रश्न 200 गुण 120 मिनिट SSC व स्थापत्य अभियांत्रिकी पदविकेचा दर्जा म्हणजे डिप्लोमाच्या लेवलवरती प्रश्न असणार आहे। कनिष्ठ अभियंताला सुद्धा डिप्लोमाच्या लेवलवरती प्रश्न असणार आहे। कनिष्ठ अभियंता विद्युत यांना सुद्धा त्याच पद्धतीनं, कनिष्ठ आरेखक सर्व प्रश्न जे आहे SSC दर्जाची आणि आरेखक संबंधी प्रश्न असणार आहे। आरेखक मध्ये सुद्धा तोच पॅटर्न आहे, 15 15 प्रश्न 4 सेक्शनचे आणि टेक्निकलचे 40 प्रश्न आहे। कनिष्ठ अभियांत्रिकी याच्यामध्ये फक्त टेक्निकल प्रश्न असणार आहे 50-100 गुणाचे आणि याच्यामध्ये बघा तांत्रिक प्रश्न असणार आहे, एकूण 60 मिनिटाचा वेळ असणार आहे। ITI वाल्यांसाठी हे कनिष्ठ अभियांत्रिकी पद आहे, यांना फक्त टेक्निकल राहणार आहे, बाकी मराठी इंग्रजी वगैरे काही राहणार नाही। त्यानंतर कनिष्ठ लेखाधिकारी यांना 15-15 गुणाचे 4 सेक्शन, 15-15 प्रश्नांचे 30-30 गुणांचे आणि 40 टेक्निकल असणार आहे। मराठी व इंग्रजी 12वीचा दर्जा, इतर प्रश्न पदवीवर असेल कनिष्ठ लेखाधिकारी। कनिष्ठ सहाय्यक लिपिकला सुद्धा त्याच पद्धतीनं सर्व प्रश्न हे SSC दर्जाचे असणार आहे, 10वीच्या। कनिष्ठ सहाय्यक लेखा सर्व प्रश्न हे SSC दर्जाचे असणार आहे। जोडारीसाठी फक्त जे आहे ITI दर्जाचे प्रश्न असणार आहे, टेक्निकल प्रश्न असणार आहे। तारतंत्रीसाठी सुद्धा पर्यवेक्षिका याच्यासाठी मित्रांनो मराठी व इंग्रजी 12वीचा दर्जा व इतर पदवीच्या दर्जावरती प्रश्न विचारतील। त्यानंतर मित्रांनो पशुधन पर्यवेक्षक याला सर्व विषय SSC म्हणजे 10वीचा दर्जा, पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण व दुग्धशाळा व्यवस्थापन पशुसंवर्धन पदविका याचा दर्जाची पेपर असणार आहे। प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यामुळे मराठी व इंग्रजी 12वीचा दर्जा व इतर पदवी। त्यानंतर यांत्रिकी याला ITI प्रश्न असणार आहे। रिंगमनला सुद्धा मित्रांनो सर्व 10वीच्या प्रश्न 10वीच्या लेवलवर प्रश्न असणार आहे। टंक लेखनला सर्व 10वीच्या लेवलवरती प्रश्न असणार आहे। त्यानंतर लघुलेखक याला सुद्धा प्रत्येक प्रश्न जो आहे लघुलेखकला 25 प्रश्न 50 गुणसाठी दिलेला आहे आणि याला तांत्रिक प्रश्न नसणार आहे। लघुलेखक निम्न श्रेणी उच्च श्रेणी वरिष्ठ सहाय्यक याला तांत्रिक प्रश्न लागू नसणार आहे। याच्यामध्ये 25-25 प्रश्न असणार आहे 50-50 गुणासाठी आणि सर्व प्रश्न जे आहे लघुलेखकचे 10वीवरती। त्यानंतर वरिष्ठ सहाय्यकचे पदवी दर्जाचे असणार आहे। त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा याला तांत्रिक प्रश्न असणार आहे 40, जिथे तांत्रिक प्रश्न आहे तिथे 15-15 प्रश्न, जिथे तांत्रिक प्रश्न आहे तिथे 25-25 प्रश्न प्रत्येक सेक्शनमध्ये असणार आहेत। त्यानंतर विस्तार अधिकारी कृषी याला जे आहे 40 प्रश्न तांत्रिक असणार आहे, मराठी व इंग्रजी 12वी आणि कृषी संबंधी प्रश्न असणार आहे। विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण त्याच पद्धतीने आहे सर्व हे। तर मित्रांनो आता आपण यांच्यासाठी सिलेबस काय असणार आहे, सरळ सेवा भरती 2023 मधील सवर्गाच्या अभ्यासक्रमाची काठिण्य पातळीनुसार दर्जा मराठी इंग्रजी सामान्य ज्ञान बुद्धिमापन गणित या विषयासाठी प्रकार अ व ब
केलेले आहे. तसेच या स्वर्गासाठी तांत्रिक अभ्यासक्रमाच्या काठिण्याच्या पातळीसाठी प्रकार क मध्ये नमूद केलेला आहे. तर प्रकार अ मध्ये बघा, याच्यामध्ये नमूद केलेले जे पद आहे त्याच्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, औषध निर्माण अधिकारी, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ आरेखक, कनिष्ठ सहायक लिपिक, कनिष्ठ सहायक लेखा, पशुधन पर्यवेक्षक, रिगमन, दोरखंडवाला, लघु लेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, लघु टंक लेखक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. याच्यामध्ये मराठीमध्ये असणार आहे तुम्हाला सर्वसाधारण शब्द संग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ, उपयोग, उतारावरील प्रश्न. त्यानंतर इंग्रजीमध्ये असणार आहे जनरल वोकॅबलरी, जनरल सेंटेन्स स्ट्रक्चर, ग्रॅमर, आयडम फ्रेजेस आणि कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेज. बौद्धिक चाचणी 10वीच्या लेवलवरती सामान्य बुद्धिमापन, आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न. सामान्य ज्ञान 10वी, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन म्हणजे पंचायत राज, महाराष्ट्राचे समाज सुधारक आणि चालू घडामोडी सुद्धा असणार आहे. त्यानंतर भारतातील शेजारी राष्ट्र संबंध, कृषी आणि ग्रामीण विकास संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी बाबी असणार आहे. त्यामध्ये गट प्रकार जो ब आहे याच्यामध्ये जे पद येतात ते येतात आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ लेखाधिकारी, पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ सहायक लिपिक, वरिष्ठ सहायक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी सांख्यिकी. यांच्यासाठी जो सिलेबस आहे मराठीचा एज इट इजच दिलेला आहे, इंग्रजी सुद्धा एज इट इज. बौद्धिक चाचणी फक्त याच्यामध्ये जे दर्जा आहे याच्यामध्ये मराठी 12वीच्या दर्जावर असेल, इंग्रजी 12वी, बौद्धिक चाचणी पदवीच्या दर्जावरती असेल, सामान्य ज्ञान पदवीमध्ये असेल, भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळ, महाराष्ट्रातील महत्वाच्या घटना, महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा सुद्धा याच्यामध्ये भूगोल आहे, आर्थिक भूगोल, सामाजिक भूगोल आहे, म्हणजे MPSC लेवल्स आहे. भारत आणि महाराष्ट्र, राज्य आणि शासन, राज्यघटना, राजकीय व्यवस्था, पंचायती राज, सार्वजनिक धोरण, हक्कांचे मुद्दे, आर्थिक सामाजिक नियोजन, शाश्वत विकास, ध्येय, गरिबी, समावेशन, लोकसंख्या, सामाजिक म्हणजे अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण परिस्थिती, जैवविविधता, सामाजिक समस्या, आर्थिक, भारतीय अर्थव्यवस्था, अर्थशास्त्र, वृद्धी, विकास दर, चालू घडामोडी, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि महाराष्ट्र सर्वच टाकलेलं आहे, कृषी आणि ग्रामीण विकास संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी बाबी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये प्रकार ब टू खाली नमूद केलेल्या स्वर्गामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन, गणित या विषयासाठी 12वीचा, जिथे 12वीचा दर्जा राहील तिथे अशा टाईपचा आहे. जसं कंत्राटी ग्रामसेवक हे 12वीवरती पद आहे, तर मराठी 12वीवरती राहील, बाकी सिलेबस सेमच आहे, फक्त ते थोडीशी काठिण्य पातळी जी आहे जास्त राहील. सामान्य ज्ञानामध्ये आधुनिक भारताचा, भारताचा, महाराष्ट्राचा भूगोल, अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा राज्य प्रशासन, संघटना, महाराष्ट्राचे समाज सुधारक, चालू घडामोडी, शेजारी राष्ट्र संबंध, कृषी, ग्रामीण विकास संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, हे सर्व असणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये एक प्रकार क केलेला आहे तांत्रिकसाठी, तांत्रिकसाठी ज्यांनी सेपरेट सिलेबस दिलेला आहे प्रत्येक पदासाठी त्यांनी दिलेला आहे, तर हा तुम्हाला अभ्यासायचा आहे ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरत असाल त्या पदासाठी. तर बघा आरोग्यसेवक, महिला, औषध निर्माता, कंत्राटी ग्रामसेवक कुठले कुठले याच्यामध्ये आहे, तर हे तुम्हाला याच्यावरती तांत्रिक प्रश्न येणार आहे. ही PDF तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे, याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत असाल. तुम्हाला डिस्क्रिप्शनला मी लिंकसुद्धा देऊन देतो, तुम्ही जेही पद भराल त्याचे एक हे काढून ठेवून घ्या प्रिंटआउट, जेणेकरून अभ्यास करताना तुम्हाला मदत होईल. तरी मित्रांनो ही PDF थोडी लॉंग आहे, हे सर्व टेक्निकलचे दिलेले आहेत इथे समोर. पदानुसार पूर्ण आणि टेक्निकलचा दिलेला आहे, टेक्निकल जे आहे 80 मार्काचा टेक्निकल आहे, बऱ्याचशा पदांमध्ये मॅक्झिमम पदांमध्ये टेक्निकल आहे, म्हणून हा सिलेबस थोडा लॉंग आहे इकडे समोर. तरी मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनला लिंकसुद्धा दिलेली आहे, ती चेकआउट करू शकता तुम्ही आणि ही जी फाईल आहे डाउनलोड करून ठेवा. तरी मित्रांनो या व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि याच्यासाठी तुम्हाला दर्जेदार आपण जे आहे टेस्ट सिरीज सुरू करणार आहोत, जिल्हा परिषद स्पेशल प्रत्येक विषयाला अनुसरून, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी. तांत्रिक प्रश्न जर मिळाले तर ते सुद्धा तुम्हाला मी देऊन देईन. धन्यवाद. तरी मित्रांनो आपलं व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा आणि टेलिग्रामसुद्धा जॉईन करा.